कावळा करतो काव काव, चिमणी करते टिव टिव. पिक्चर बाबा युट्यूब म्हणजे की पनीर टाईट झालं की पाच दिवसांनी घेऊन पाहतो तो सोचू नाही. 5 दिवसात ते नाही म्हणून द्यायची. झाले 5 दिवसांकूच म्हणूया तर आणि संध्याकाळी कावळा करतो काव काव, चिमणी करते टिव टिव. संजनाचं नाव घेतो बघ नका कावळा काव काव चिमणे चिव चिव आणि मला टिव टिव नो. कावळा करतो काव काव, चिमणी करते आता टिव लग्न टिव. झालं आता तरी डोका नाही खाऊ. संजनाचे नाव घेतो बंद करा टिव टिव. पण डेड ऑफ ड्युटी. गुड नाईट बेबी. हा बेबी बाय. तू नीट ए खाना बाबूने तालत आया. निप्पा निप्पी